आपल्या कोल्हापूरपासून फक्त 17 किलोमीटरच्या अंतरावर असलेलं हे महादेवाचं मंदिर तुम्हाला माहित आहे का? तर मी आणि एक्सप्लोर कोल्हापूर दुपारच्या दरम्यान आम्ही निघालो मंदिराच्या दिशेने. जाता आता पालिंगी गावातील सौंदर्य, गाईचा गोठा, शेतात काम करणारे शेतकरी व गोडासे कुत्र्याचे पिल्लू बघत बघत आम्ही येऊन पोहोचलो पडळी कुडूल गावात. तिथे गेल्यावर आम्हाला सुंदरशी भोगावती नदी लागली. तिथून जरा पुढे गेल्यानंतर थेट सरळ न जाता डाव्या हाताला टर्न घेऊन तिथून पुढे 2.5 ते 3 किलोमीटर पूर्णपणे अशा खडबडीत रस्त्यांवरून जावं लागतं. थोडे पुढे गेल्यावर आपल्याला हा छोटासा ब्रिज लागतो, जिथे तुम्ही सुंदर सुंदर फोटोज काढू शकता. तिथून पुढे आम्ही अशा रस्त्यावरून गेलो ज्यामध्ये एक साईडला नदी आणि एक साईडला रस्ता लागतो. खरंच खूप भारी वाटले या रस्त्यांवरून जाताना. तिथून पुढे आल्यावर आम्ही येऊन पोहोचलो आरे गावात. गावात पोहोचल्या आम्हाला ही पोरं क्रिकेट खेळताना दिसली. मग आम्ही येऊन पोहोचलो मंदिराकडे. तर हे आहे हरेश्वर मंदिर. सारा लिया तमस्या नमो नमो